मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्हाला पासपोर्ट टाईप फोटो किंवा पासपोर्टसाठी फोटो बनायचा असेल तर ते कसे बनायचे. बाहेर जर तुम्ही गेले तर 50 रुपयामध्ये तुम्हाला 51 फोटो मिळतात आमच्या भागाकडे. पण जर तुम्ही हा फोटो जर त्याला दिला तर 10-20 रुपयामध्ये ते तुम्हाला फक्त प्रिंट काढून देईल आणि त्याच्याकडे फोटो काढायचं काम पडणार नाही. त्याच्यात तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फोटो काढावा लागेल आणि त्याचा तुमच्या लॅपटॉप किंवा PC मध्ये एंटर करावे लागेल आणि अडोबी फोटोशॉप 7.0 मध्ये त्याला आणावे आणि पुढचा स्टेप तुम्ही बघा. आता मी अडोबी फोटोशॉप 7 मध्ये आलेलो आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये इमेज ओपन करायची आहे तर त्यासाठी खूप सारे ऑप्शन आहे. त्यासाठी तुम्ही फाईल मध्ये जाऊ शकतात आणि ओपन मध्ये करू शकतात किंवा इथे डबल क्लिक सुद्धा करू शकतात किंवा सेंट्रल अधिक ओ सुद्धा तुम्ही दाबू शकता. तर मी डबल क्लिक करतो आणि हा जो फोटो आहे याला मी याच्यावर आणून घेतो. याला आधी मी फुल स्क्रीन करून घेतो. तरी याच्यावर जे आधी आपल्याला याला क्रॉप करायचे तर हे जे दिसते तुम्हाला क्रॉपचं बटन आहे याच्यावर क्लिक करून घ्या आणि याला बरोबर तुम्ही क्रॉप करून घ्या. जिथलं तुमचं शोल्डर हँड आहे तिथलं त्याला क्रॉप करून घ्यायचे तुम्हाला. मी तर इतकेच होतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल राईटचं ऑप्शन याच्यावर क्लिक करून टाकायचं. आता झालं. आता नंतर हे जे दिसते तुम्हाला मॅजिक टूल याच्यावर क्लिक करायचं. त्याच्या आधी फोटोला आपण झूम करून घेऊ. आता हे मॅजिक टूल आहे याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि जो पण तुमचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानुसार ते ऍडजस्ट करेल. पण त्यासाठी तुम्हाला शिफ्ट बटन दाबून ठेवावं लागेल. तर मी शिफ्ट बटन दाबून ठेवतो. हे बघा मित्रांनो, हे बरोबर तुमचे जे मागचे जे बॅकग्राऊंड ते रिमूव्ह करून टाकेल. तिला तुमच्या व्हिडिओ फोटोनुसार ऍडजस्ट करून घ्यायचे. आता हे झालेले हे पूर्णपणे रिमूव्ह करून घ्यायचं. माझा फोटोचं बॅकग्राऊंड बरोबर नाहीये आणि फोटोची क्वालिटी ठीक नाही त्याच्यामुळे ते आज एरर दाखवून आलं. आता आपलं हे झालेलं आहे तर याला आपल्या मागच्या याला रिमूव्ह करायचं. त्याच्या आधी तुम्हाला हे जे दिसतंय हे बॅकग्राऊंड मागचं याच्यावर क्लिक करा आणि जो पण तुम्हाला फोटो लागेल जो पण कलर लागेल तुम्हाला तो त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी तर रेड घेतो आणि याला रेडवर टाकून ठेवतो. आता झालं. आता तुमच्या कीबोर्डवर जो डिलीट बटन दिसतोय त्याला क्लिक करा. आता बघा तुमचं हे जे मागचंय हे पूर्णपणे रिमूव्ह झालेलं आहे. बघितलंच ना. आता नंतर हे तर झालं आपलं. याला आपल्याला कॉपी करून घ्यायचंय. याच्यावर क्लिक करा आणि Ctrl+C दाबा. आधी याला क्रॉपच्या ऑप्शनवर जा आणि Ctrl+A दाबा आणि Ctrl+C दाबा. आता नंतर फाईल मध्ये जायचे तुम्हाला आणि न्यू फाईल ओपन करायची किंवा Ctrl+N तुम्ही दाबू शकता. तर याचं नाव तुम्ही काय पण ठेवू शकता. मी टाकतो पासपोर्ट आणि याची प्रेझेंट साईज जी त्याला 4:6 तुम्ही ठेवायचे कारण हीच त्याची साईज राहते किंवा 5:7 तुम्ही टाकू शकता. मी 5:7 टाकतो आणि कलर याचा व्हाईट राहू द्यायचा आहे. नंतर याला ओके करा. आता हे झालं. आता तुम्ही म्हणशाल हे रेक्टँगल शेप मध्ये राहतं पण हे उभं आहे ते आडवं राहतं. तर यासाठी तुम्हाला याच्यावर क्लिक करायचे. इमेज मध्ये जायचं. इमेज मध्ये आणि रोटेट कव्हर्स मध्ये 90 डिग्री CW मध्ये क्लिक करायचं. आता हे पूर्णपणे बॅक झालेले आहे. जर तुम्हाला हे बरोबर वाटत नसेल तर याला डिलीट करा. याला डिलीट करा. डबल एक नवीन फाईल तयार करा आणि याला 4:6 मध्ये करून घ्यायचं. आता हे झालं. रोटेट इमेज 90 CW. आता हे झालेले आहे. आता तुम्हाला काय करायचंय ही जी इमेज आपल्या हिला ओपन करून घ्या आधी. नंतर हिला लहान करून घ्यायचं तुम्हाला. झालं. नंतर याला डबल मिनिमाइज करा आणि नंतर ह्या पेनच्या टूलवर याचं मूव टूल वरती आणि याच्यावर लेफ्ट क्लिक करा आणि उचलून याच्यावर आणून टाका. याला मोठं करून घ्यायचं. नंतर याला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ऍडजस्ट करा.
झालं. याला फोटोनुसार ऍडजस्ट करा आणि इथे क्लिकच्या ऑप्शनवर टाकून द्या. नंतर आता आपलं हे झालं. आता याच्यावर क्लिक करा आणि ALT अलर्ट अधिक शिफ्ट दाबा आणि याला कॉपी करून याचे पेस्ट करा. किंवा जर तुम्हाला याच्या मागे जर बॅकग्राऊंड लावायचा असेल तो कसा लावायचा, याच्यावर क्लिक करायचं एडिट मध्ये आणि स्ट्रोक मध्ये जावा आणि याचा कलर ब्लॅक ठेवायचा आहे तुम्हाला आणि ओके करून घ्यायचं. ओके. आता याच्या मागे ब्लॅक बॅकग्राऊंड आलेला आहे. याच्यावर क्लिक करा डबल अलर्ट अधिक शिफ्ट आणि तुमच्या इमेज नुसार त्याला लावून घ्यायचं. याला मी मित्रांनो बघितलं, तुम्ही पासपोर्ट टाईप फोटो बनवून घेतला. याला तुम्ही तुमच्या ऍडजस्टमेंट नुसार इथे 4 लावू शकता, इथे 6 लावू शकता. तर मी सुद्धा 3x2 म्हणजे 3x4 केलेला होता, पण मी याच्यामध्ये 2 लावले. याला मी आणखी लहान करून सुद्धा इथे फोटो टाकू शकतो. तर मित्रांनो हेच तुम्ही पासपोर्ट टाईप फोटो बनवू शकता घरच्या घरी. फक्त 10 रुपयाचे खर्च लावून प्रिंट तुम्ही त्याच्याकडून काढून आणा. नंतर तुम्ही बाहेर घेतला तर 50 रुपयामध्ये तुम्हाला तो देईल. तर मित्रांनो हे होते आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ किंवा टॉपिक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपल्या इमेजची जी क्वालिटी असते ती म्हणजे त्याची साईज जी असते ती जर 1 MB असेल तर तिला 50 KB मध्ये कसं करायचं. तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब बटन दाबून नोटिफिकेशन बेल ऑलवर सिलेक्ट करून दाबावे लागेल. तर मित्रांनो मिळतो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.